संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कोकण रेल्वे मार्गावर वसई सावंतवाडी पॅसेंजर अर्थात मधुदंडवते स्लो एक्सप्रेस नेहमीसाठी सुरू करण्यात यावी अशी मागणी वसई सावंतवाडी कोकण रेल्वे प्रवासी संघटना मुंबई यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे। कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधुदंडवते यांचं नावानं ही रेल्वे सुरू करावी अशी प्रमुख मागणी यात करण्यात आली होती। या मागणीची मुख्यमंत्री म्हणून रेल्वे बोर्डाकडे शिफारस करावी अशी विनंती करण्यात आली आहे। आम्ही अशी मागणी केली आहे की पश्चिम रेल्वेच्या वसई रोड स्टेशन वरून कोकण रेल्वे मार्गावरती वसई सावंतवाडी पॅसेंजर सुरू करावी। अदरवाईज ती जर होत नसेल, जर एक्सप्रेस जर का आम्हाला कोकण काढण्यात येत असेल तर कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांच्या नावाने ती एक्सप्रेस चालावी। कारण ही मागणी आम्ही साधारण मागील 5 वर्षापासून कोकण रेल्वे आणि पश्चिम रेल्वे आणि रेल्वे बोर्ड यांच्याकडे सातत्याने करत आहोत। त्याचा पाठपुरावा म्हणूनच त्याचा एक पाठपुरावा त्याच्यातलाच एक भाग म्हणून आम्ही आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे ही मागणी केली। अशासाठी की आमच्या मागणीचा त्यांनी रेल्वे बोर्ड आणि रेल्वे मंत्री यांच्याकडे या आमच्या मागणीची शिफारस करावी, जेणेकरून आमच्या ही जी मागणी आहे त्याला थोडंसं पुश केलं जाईल, अशा स्वरूपाची ही आमची मागणी आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।